नमस्कार, साधनास किचनमध्ये आपलं स्वागत। मी आज करणार आहे कैरीचं पन्ह। त्यासाठी मी इथे 2 कैऱ्या घेतलेत, साखर घेतली अर्धी वाटी, वेलची पूड। आपण आता पहिल्यांदा कैरीची साल काढून घ्यायची आहे। साल काढून कुकरमध्ये एक शिट्टी करून घ्यायची आपण। आता ही कुकरमध्ये शिजवून घ्यायचे, 1-2 शिट्टी करून घ्यायचे। 1-2 शिट्ट्या करून घ्यायच्या आपण ह्याला। बघा आपले हे छान शिजवून झालेत कैरी। मी तर प्लेटमध्ये काढून घेते। बघा किती मस्त कलर आला याचा। तर आपण याचं गर काढून घ्यायचं आहे। हे मी शिजवून घेतलेलं आहे। बघा हे आपण कैरीचं गर काढून घ्यायचं आहे। तर आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आपण। हे बघा हे कैरीचा गर काढून घ्यायचं आपण। आपल्याला हे कैरीचं पण आपण उन्हाळ्यातच करतो जास्त, कारण उन्हाळ्यात कैरीचा सीझन असते ना, त्यामुळे कैरीचे भरपूर पदार्थ करता येतात। तर बघा हे आपलं हे सगळं कैरीचं गर काढून झालेलं आहे। तर आपण हे मिक्सरवर साखर घालून थोडं फिरवून घ्यायचं आहे। तर हे आपण थोडं मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचं आहे। बघा हे जास्त फिरवायचं नाही, थोडं फिरवायचं आहे, साखर घालून फिरवायचं आहे। मी इथे साखर घेतली, 1 वाटी साखर घालते याला। तुम्ही गूळ घालू शकता, गूळ पण चालतंय। मी साखर घातले, गुळाचं पण छान होते। पण थोडी वेलची पावडर पण घालते यात मी। बघा मी हे मिक्सरमधनं फिरवून घेतलेलं आहे। तर हे बाउलमध्ये काढून घेते मी। आईस क्यूब टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये। तर मी आता आईस क्यूब टाकलेले आहेत। आपण हे कैरीचं गर टाकायचं याच्यामध्ये। तर आपण याच्यामध्ये थंड पाणी टाकणार आहे मी, हे बघा। आणि आपल्याला आवडत असेल तर थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं याच्यामध्ये। मी थोडंसं हे आपण हलवून घ्यायचं आहे। आपलं तयार आहे कैरीचं पन्ह। खूप छान थंड आहे बघा। तर बघा हे आपलं तयार आहे कैरीचं पन्ह बघा। आपलं कैरीचं पन्ह तयार आहे। तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। आपलं हे कैरीचं पन्ह खूप सोपं आहे, तुम्ही पण नक्की करून बघा।